नमस्कार. आज आपण शिकणार आहोत फेस मास्क अगदी सोप्या आणि साध्या सिंपल पद्धतीने. तर हे आपण मास्कसाठी कापड घेतलेलं आहे. हे व्हाईट आहे. हे आतल्या साईडला आपण घेणार आहे. कॉटनचा कपडा आहे हा. हा बघा, हा डबल केला आपण. आणि हे आपण आतल्या वरच्या बाजूने घेणार आहे कपडा. साडीवर मॅचिंग वगैरे करायचं असेल तर हा कपडा छान दिसेल अशा साडीच मधला घेतलेला. हे बघा, हे 3 आहे. आणि हे डबल 5 आहे. हे बघा, हा 10चा तुकडा आहे. हा 6 होता, हा आता डबल 3 झाला आणि हा असा 5 घेतला आपण. तर ही बाजू बंद आहे पूर्ण आणि ही बघा, ह्या 2 बंद आहेत. तर आपण ह्या बाजूने खुल्या बाजूने इकडून 1 इंच घेणार आहे आणि इथं बंद बाजूकडे 1.5 इंच टाकणार आहे. सगळं काढून घ्यायचं. हाईट काढायचं. कटिंग करून घेऊया आपण. आणि हा आपला आत लावायचा कपडा आहे. ही सुलट बाजू आहे. आपण उलट्या बाजूने आकार घेऊया म्हणजे आपल्याला व्यवस्थित शिवून टाकता येईल. व्यवस्थित ठेवलं असं कटिंग करून घ्यायचं. एकदम सोप्या आणि सिंपल पद्धतीने शिकवणार आहे. कटिंगचं आणि शिवण दोन्ही दाखवतो. कटिंग तर झालं आपलं. हे बघा, ही एक सुरड बाजू आत ठेवले, हे उलटे ठेवलेले आहे आणि हे इथून आपल्याला शिवून घ्यायचं आणि ह्याला सुद्धा शिवायचं आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला बरोबर शिवायचं कसं ते समजून जाईल. शिवून झालेला आहे. असं आपल्याला आता हा दुसरा पण तुकडा शिवून घ्यायचा आहे. बघा, हे दोन्ही शिवून झाले तर आपल्याला आतल्या बाजूला घ्यायचा व्हाईट तुकडा. तर इलेक्ट्रिकचे 6-6 इंचाचे 2 तुकडे घेतलेत बघा. हे आपण इथं आतमध्ये शिवतानाच घेणार आहे, त्यामुळे आधी शिवून घ्यायचे पहिले.
दोन्ही साईडला शिवून घ्यायचे हे. नंतर आपल्याला हा तुकडा वरून जोडायचा आहे. हे इलास्टिक पण इकडून जोडून घ्यायचं. हे बघा, हा उलटा सुलटा खालचा तुकडा आहे, हा त्याच्यावर हा उलटा ठेवला आहे बघा. असा ठेवायचा आणि हे असं पूर्ण स्टिच करून घ्यायचं. आपल्याला पूर्ण घ्यायचं हे. आणि आपल्याला सुलट करायला एक थोडी बाजू ओपन ठेवायची. पूर्ण घ्यायचं आपल्याला शिवून. हे आपल्याला सुलट करण्यासाठी थोडी जागा सोडायची आहे. जे चारी कोपरे आहेत त्याला थोडा थोडा एक कट मारून घ्यायचा. आता बघा, आपण हा सुलट करून घेणार आहे. अगदी व्यवस्थित झालेला आहे हा सुलट. म्हणजे आपण थोडं सोडलं होतं ते बाजू आपली स्टिचिंग करून घ्यायची. हे बघा, ही थोडी सोडलेली आपल्याला शिवून घ्यायची. हे बघा, हे आपलं थोडंसं सोडलेलं आपण स्टिच करून घेऊया. शिलाई मारून घेऊन थोडं ओपन ठेवूया. मस्त तयार आहे. बंद त्यातच धरलेत आपण इलास्टिकचे. हे बघा, दोन्ही साईडला. हे बघा, आपला फेस मास्क तयार झाला.